ही कांद्याची बघा माळ केलेली आहे मस्तपैकी. सो मस्त वाटतं बघा जुन्या पद्धतीतलं. हां ओके. कसे ते हे कसे आहेत पण आंबे हापूस 400ने दिले, हे 350 ने दिले. खूप मोठा हनुमान मंदिर आहे आणि इकडे उत्सव वगैरे भरपूर मोठे असतात कार्यक्रम वगैरे. हे बघा लग्नाचं सीझन असल्यामुळे हे सगळं रुखवताचं साहित्य आहे बघा दिसतात. मित्रांनो कुडाळचा बाजार एवढं मोठं आहे ना की आता मी ज्या ठिकाणी उभं असेल ना तो गुलमोहर आहे. माझ्या मागे हॉटेल आहे ना तर गुलमोहर हॉटेल त्याच्यासमोर पान बाजार असा. इथून स्टार्ट झालो आहे ना तो समादेवीच्या मंदिरापर्यंत. तिथून परत दुसरीकडे आहे ना तो मेन आपल्या जुन्या स्टँडपासून समादेवीच्या मंदिरापर्यंत हे दुसरं झालो. आणि तिसरं पोलीस स्टेशनपासून परत आतमध्ये त्या जुन्या स्टँडपर्यंत एवढं मोठं कुडाळचा बाजार असा जो बुधवारचा असतो तो. आणि त्यावर परत रविवारचं सुद्धा आठवडी बाजार आठवडी बाजार नाही गावठी बाजार असता. तो असता आपल्या जिजामाता चौकात ते समोरच एक जागा आहे त्यांची त्या ठिकाणी असता. तर आज मी तुमका ना ह्याच्या अगोदर मी 3 वेळा दाखवलं आहे कुडाळचा बाजार. जो बुधवारचं पण दाखवलं आहे एकदा आणि गावठी बाजार 2 वेळा दाखवलं आहे. आज आपल्या स्पेशली ना ह्यो पान बाजार कवर करूचो कारण दोन्ही व्हिडिओमध्ये तो बाजार कवर केलेला नाही. मी आता तिकडनंच चला दिलं आहे. बऱ्यापैकी बाजार भरलो आणि सगळे मुंबईवाले बहुतेक गेले आहेत त्याच्यामुळे एवढं बाजार भरलो हा. पण शक्यतो ह्यो सीझन आहे ना ह्यो मिरचेचो सीझन असता. मिरचेचो काजूचो म्हणजे मसाल्याचो सीझन. आज आपण ते रेट बघूया आणि तुमका पान बाजार मी आज कवर करून दाखवतो आहे. आज बुधवार असा आणि बुधवारचो आठवडी बाजार असता आपल्या कुडाळमधलो बुधवारचो आणि रविवारचो. सो आज आपण पान बाजारातनं सुरुवात करूया आणि पुढे जाऊया. मी तुमका दाखवतो हे पूर्ण बाजार. सगळ्यांनी बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी अक्षय नेरुरकर. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तो समोर जो रस्तो हे गाडी येतात ना हे हायवेवर नाही येतात गाडी आहे NH66 म्हणजे मुंबई गोवा हायवे. ह्यो स्टँडकडे गेल्यावर असतो पुढे जुन्या स्टँडकडे आणि ह्यो पान बाजारात गेल्यावर असतो. आणि त्या समोरच हे बघा तुमका लँडमार्क दाखवते मी हॉटेल गुलमोहर ह्याच्या समोरच ह्यो रस्तो असा जो पान बाजारामध्ये गेलो. सो इथून आपल्या बाजारात सुरुवात करूया चला. पहिली आपल्याकडे हॉटेला मिळतात छोटी छोटी हे बघा टी स्टॉल असतात सगळे. आणि त्याच्या पुढे ना मिरचीची दुकानं चालू होतात. एका साईडने मिरचीची दुकानं आणि दुसऱ्या साईडने कपड्याची दुकानं अशी स्टार्टिंग आहे आपल्या पान बाजाराची. पण आपल्या ह्या कवर करूचा नाही. मिरचीचं रेट मी काढलं आहे मग अशीच. त्यांच्या पुढ्यात कोण कोण ना कॅमेऱ्याच्या पुढ्यात नको बोला म्हणून सांगतात कारण रेट दुसऱ्यांका समजता कामा नये म्हणून. तर ॲक्च्युली काय माहिती आहे 250 रुपयापासून इकडे मिरचीचं रेट चालू आहे 250 रुपयापासून 700 रुपयापर्यंत. सो वेगवेगळे मिरची आहेत. गुंटूर मिरची बेडगी मिरची संकेश्वरी असे वेगवेगळे मिरची आहेत. ते बघा दिसतात ते. आणि खड्या मसाले वगैरे हे सगळे यांचं पण रेट आहे. आणि यासाठी कपड्याची दुकान आहे बघा. बैलगाडी मस्त खूप वर्षांनी बैलगाडी दिसता आपल्या समोर. समोर काजू बी खरेदी करणारे व्यापारी सुद्धा असतात. भोगटे असतात हे बघा समोर दिसतात आपल्याकडे. 167 आणि 170 रुपये रेट असा काजूचो. पुढे इकडे गोडाऊनाचे म्हणजे गोडाऊन वगैरे तिकडे या साईडला मोठी मोठी गोडाऊन तिकडे या साईडला असत. या साईडला पण असत. इकडे पण काजू बी खरेदी केली जाते ही बघा. आणि पुन्हा ना सगळी गावठीची दुकानं आहेत. आपली गाडी त्या साईडला पार्किंग केलेली असतात त्याच्यामुळे मी येताना चलत इले. सो इकडनं गावठी आपली दुकानं स्टार्ट होतात सगळी. याचा मी घातलं आहे ना टी शर्ट कस्टमाइज टी शर्ट आहात कस्टमाइज. इकडे बघा गावठी लिहिलेलं आहे बघा. तो गावठी माझा ब्रँड आहे म्हणून मी कस्टमाइज टी शर्ट करून घेतलेला आता. आणि तुमका पण मिळू शकता कस्टमाइज टी शर्ट तुमका हव्यात असा किंवा आपल्याकडे ऑर्डरसुद्धा असतात जो वस्त्रकलाकडनं आपल्याकडे मिळतात. तुमचा खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवरून डिझाईन घेऊ शकता किंवा इंस्टाग्रामवर पण तुम्ही सर्च करा तुमका बघूक मिळतील वेगवेगळी टी शर्ट. ही कांद्याची बघा माळ केलेली आहे मस्तपैकी. 250 रुपयाचे कांदे होते बघा. आणि गावठी आपल्याकडचे आहेत कोकणातले मस्त. आणि इकडे खाली वेगवेगळे अजूनही गावठी आयटम आहेत तुमका ते पण दाखवते मी.
कशी आहेत ती? 12 रुपये एक अंडा असा गावठी अंड्यांका खूप मागणी असा. गवार असत, केळी असत, वांगी असत, सगळी आहेत. हे कसे आहेत शेर? 80 रुपये शेर. उकडे तांदूळ आहेत मस्त. नंतर चवळी बिवळी पण आहे बघा, चवळी आहेत, रायवळ आंबे. ही कसली मिरची आहे का ती? ही कसली मिरची आहे? हा गावठी आहे काय? सुकी. 350 रुपये पाहिली आहे मिरची. गावठी आहे ना ही? गावठी मिरची आहे बघा, सुकी मिरची. तुम्ही घेऊ शकता सविता तुमका. माझ्या हातात दिसताना ती लाल चवळी आहे. 150 रुपये शेर असतात. 150 रुपये शेर. पजाव म्हणतात ते का? पजाव म्हणतात ते का? 150 रुपये शेर हा. तो शेर घेऊ ना? ह्यो शेर असा. अच्छा मस्त. नारळ कोणच्या तुझ्या काय? कसे ते? 40 आणि 25. 40 25. चला. तर बऱ्याच ठिकाणी तुमका इकडे नारळ, कांदे असे म्हणजे कडधान्य जा ना तर सगळं तुमका ह्या बाजारामध्ये बघूक मिळतं. आणि पान बाजारामध्ये शक्यतो जास्त असतात. खाली पण असतात. खाली तुमका फळं वगैरे जी आहेत ना, जांभळा, त्यानंतर आंबे, अशा टाईपची फळं आहेत ना, ती पुढे असतात. म्हणजे समादेवीच्या मंदिराच्या पुढच्या साईडला. तर तिकडे पण आपण जाऊया आणि बघूया काय बघूक मिळतं काय. पहिल्यांदाच आपण हे उलटे येलो तिकडनं येतो. पहिले मेन मार्केटच्या म्हणजे जुन्या स्टँडच्या इकडनं. आज उलटे येलो आपण बाजारात. हे पानात बांधलेलं चुना ना खूप कमी ठिकाणी मिळतं. हे आपल्या कुडाच्या बाजारात मिळतं अजूनही. 10 रुपये असा. हे बघा इकडे सुटं चुना असा आणि हे बांधलेलो असा 10 रुपयाचं. सो मस्त वाटतं बघा, जुन्या पद्धतीतलं. तुम्ही घराकडे बनवतास का ह्यो? हां दाखव जरा या करून काकी. चुना सुटो. आजी तिकडे लाईव्ह एक्झाम्पल देता. आजी टेस्ट करून बघता आजीला. आजी गरम नाही होणार तुका? ऊन नाही लागत? मग गरमी वाढली आहे मरणाची. मिरचीची दुकानं जास्त बघूक मिळाली आहेत आपल्या ह्या बाजारात. हे गावठी कोंबे आहेत बघूया कसे आहेत त्या. काका कसे ते गावठी कोंबे? कसे ते? कसे ते कोंबे बाजारात दिसान देणार कसे आहेत ते मस्तपैकी. हे जे आता आपल्या काका दिसले ना, कोंबे घेऊन होते ते म्हणतात की माका गोष्ट सांगत होते ते की गेल्या वर्षी माझं कोणीतरी कसालाच फोटो मारल्यान आणि मला पाहुणे विचारूक लागले, मग तुमचं फोटो बघलो, व्हिडिओ बघलो काय. त्यांनी ओळखल्यानीच नाही माका. ॲक्च्युली त्यांची व्हिडिओ मीच केलेलं आहे कसालामध्ये, कोंबड्याची व्हिडिओ. ती पण तुमच्या चॅनलवर बघूक मिळते. ते बघूची असतात तर तुम्ही बघू शकतास. काकी कसे आहे फणस? 250 रुपये. कापे आहेत का ते? माहीत नाही. फणस आहेत पण ती का माहीत नाही. बाजूक बसली आहेत ती गप्पा मारतात. सो इकडे पण एक दुकान असं आहे बघा, श्री स्वामी समर्थ. तिकडे तुमका पूजेचं साहित्य सगळं मिळतं इकडे. मी बऱ्याच वेळा घेतो इकडनं. आणि तर आपण आमच्याच गावातले कुंटे असत त्यांचे कोणतरी पाहुणे आहेत. ते काय कोणच नक्की माहीत नाही माका, पण त्यांचेच कोणतरी रिलेटिव्ह असत. सो चला, ह्यो आता आपला जो नाको इलो ना समोर डाव्या साईडीक रस्तो आहे ना, तो खालच्या म्हणजे बाहेरच गेलो रस्त्यावर. आणि ह्यो जो आहे ना, ह्यो आतमध्ये बाजारात गेलो. जो सरळ तुम्ही जर गेलास तर तुम्ही स्टँडकडे जातलास आणि लेफ्ट मारलास, त्या पूर्ण त्या कंदील लावलं तिकडनं लेफ्ट मारलास तर तुम्ही जिजामाता चौकात जातलास. हे बघा इकडे गवती चहा बघा मस्त. ते किती रुपये आहे काकी? 10 रुपये गवती चहा. हय जरा सावली. हे एका झाडामुळे किती व्यापारी सुखावले बघा. हे बघा पूर्ण सावली आहे इकडे. आणि मगासपासून तुमका सांगता येतं मी हाच मंदिर आहे समादेवीचा. आणि इकडे बघा किती मोठी मोठी दुकानं लागली आहेत, मस्तपैकी सजवलेली आहेत. हे बघा पुढे पण. आणि ह्याच आम्ही मगासपासून शोधी होते ते ही वस्तू. काका कशी? 130 रुपये अर्धा किलो. ओके. हे आपल्या घरी आहेत जांभळा.
जाताना घेऊची आहे. तोपर्यंत आपण बाजार करून येऊया पुढचं. हे बघा, ह्या समादेवीचं मंदिर असा. आणि इथून आपण थोडं पुढे जाऊन येऊया, कारण त्याच्या पुढचं बाजार आपण गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तो परत तुमका बघूचं असत तर तुम्ही बघू शकतास. माझ्या चॅनलला जाऊन कुडा बाजार म्हणून टाकलास तरी मिळतो तुमका बघू. चला, ह्यो रस्तो गेलो जिजामाता चौकात त्या, आणि इकडनं पुढे गेलो स्टँडकडे. तोतापुरी आंबे ना, कसं वाटो यो? 50 रुपयेच वाटो आहे बघा. आणि हे पण भाजीचे फणसाचे घरे आहेत. वेंगुर्ल्यात नाही तू? हां, ओके. कसे ते हे कसे आहेत पण आंबे? हापूस 400 दिले, हे 350 दिले. हे कसे? पायरीचे आंबे. पायरी आहे, खाऊन बघू शकता. आणि हे कसे दिलं? 350 देणार. 350 डझन. डझन देणार. ओके ओके ओके. पाहिजे घेत आहे दाम जाताना घेतो. या काय खाली होय. सो चला, इकडे पण पुढे थोडेफार मिरचीचीच दुकानं लागली आहेत आणि भाजीचं दुकान मोठा. मित्रांनो, इकडे ना तुमका होमाचं साहित्य सगळं मिळतं आहे बघा. हे दिसतात ते तुमका होमाचं साहित्य आहे सगळं. आणि कालच्या मी तुमका ना एक वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये हनुमान मंदिरं दाखवलेलं आहे. त्या हनुमान मंदिरामध्येच जाऊन तिकडे जवळजवळ 22 हनुमान मंदिरं होती, ज्यांचे फोटो तिकडे लावलेले होते त्या हनुमान मंदिरात. आणि ह्या समोर आपल्याला दिसता ना, जो कळस दिसता समोरचो, तो पण हनुमान मंदिराचा. आणि ह्या सिंधुदुर्गातला सगळ्यात मोठा हनुमान मंदिर ह्या असा कुडाळमधला, आणि त्या कुडाळ बाजारपेठेमध्येच असा. तर किती मोठा आता पण तुमका मी पुढे जाऊन दाखवते. गेल्या कुडाळच्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये ह्या मंदिर मी आतून सुद्धा दाखवलं आहे. तुमका जर बघूचं असेल तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकतास. समोर बघा दिसता तुमका. खूप मोठा हनुमान मंदिर. आणि इकडे उत्सव वगैरे भरपूर मोठे असतात, कार्यक्रम वगैरे. हे बघा. सो इकडनं अजून थोडे पुढे जाऊया आणि बघूया आपल्याला काय नवीन बघू मिळतं काय. इथे पण आतमध्ये मिरच्याचीच दुकानं लागली आहे सगळी, मसालेवाले सगळे. आणि या गरम्यात फिरांना लई कंटाळा येता. घाम तर एवढं येतं, पूर्ण भिजाग झाला. ह्याच दुकानात मी मगाशी बघत इलेलं आहे. आणि दुकान आपल्या गावला आहे बघा. इकडे सगळं तुमका गावठी प्रोडक्ट बरेचसे बघ मिळतात, जी धान्य असत, कडधान्य आहे बघा वेगवेगळी. त्यानंतर कोकमा असत, करवंदा, इकडे जांभळा, इकडे चिंच, वेगवेगळ्या प्रकारचं असं काय बघा. काजूगर सुद्धा असत ते बघा त्यांच्याकडे. सो ह्याच दुकानासाठी मी खूप लांबपर्यंत हळूहळू चलत इले. ह्या की जांभळा कशी आहेत? जांभळा 200 रुपये. 200 रुपये म्हणजे एका पिशवीतली 1 लिटर असा मग अजून एक दिवस गॅस. आणि ती कोकमा कशी आहेत? कोकम 150 रुपये पाव. 600 रुपये किलो. आंबे हे 400. फिरत थोडा पुढे म्हणत अगदी नाक्यापर्यंत येईल हे बघा. आणि लेफ्ट साईड एकच आपल्या ST स्टँड असा, जुना ST स्टँड आणि नवीन ST स्टँड, अशी 2 ST स्टँड असतात कुडाळच्या बाजारामध्ये. इकडे बघा मोठा आंब्यांचं दुकान असं. सो ST स्टँडच्या इथपर्यंत आता जाऊन आपण परत रिटर्न जाऊया. खूप फिरले खूप. आणि या गरम्यातनं फिरायचं म्हणजे लय वैताग का. इकडे पण फणस होते बघा. एक नाक्यावर पण कॉर्नरला राईट साईडच्या ना गावठी साहित्याचं दुकान असतं. म्हणजे तिकडे बऱ्याच प्रकारचं काय वेगवेगळी भाजी वगैरे मिळतात, ती पण बघूया. काय ठिकाणी ना चांगले घरे असतात. हे बघा, हे बघा एवढे क्वालिटीचे. आणि काय ठिकाणी ना थोडेसे एकदम कोवळे येतात, त्यामध्ये हे जे पांढरे जे असतात ना त्या आतमध्ये जास्त असतात. हे प्युअर घरे असतात. हे बघा. चला पुढे पण आंबे, जांभळा तर घेऊचीच काही करून, पण जरा महाग वाटतात. मग कशी काकी? 200 रुपये. 200 रुपये एवढं शेअर. आणि ह्यो जांभळा म्हणजे ह्या सीझनमध्ये ना काही दिवसांसाठीच असतं. जांभळा जी असतात ही लगेच लागतात. आणि आंबे पण बघा किती मस्त प्रकारचे आहेत ते, चांगले. हे कसे काकी आंबे? 350 रुपये डझन. वा.
तिकडे भाजी असते ते बघा, हिरवेगार भाजी आहे इकडे तुमका घेऊक मिळतात खरेदी करू. हे जे दिसतात ते, आणि तिकडे पण आंबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि ह्या नाक्यावर ना ट्रॅफिक भरपूर होता. इकडे सिग्नल विग्नलची काहीतरी सुविधा करू भैया, कारण एस टी स्टँड पण बाजूकच आहे ना हय आपल्या, त्याच्यामुळे इकडे सगळ्या ट्रॅफिक, मोठा ट्रॅफिक हयच होता आहे बघा खूप लांबपर्यंत. तिथे ऑलरेडी 2 ST असत, त्याच्या मागे 3 ST झाली इकडे, ही 4, ही 5. हयच्या हयत सगळा ट्रॅफिक जाम होता. हा बघा. आणि या समोर दिसतं तर ST स्टँड आहे इथं. सो चला, आपला इथपर्यंतचा रनिंग पूर्ण झाला. ॲव्हरेज कमी आहे सध्या माझ्या, उन्हाळ्यात गाडी एक माझ्या ॲव्हरेज कमी आहे, त्याच्यामुळे कमी फिरलं आहे वाईज जरा. इथून रिटर्न. लग्नाचं सीझन असल्यामुळे हे सगळं रुखवताचं साहित्य आहे बघा, दिसतं सगळं. आता हे साखरपुड्याचे, आणि हे बाकीचं इथं. जर घ्यायचं असत तर नक्कीच या. हनुमान मंदिर आहे ना या, त्याच्या बाजूकच दुकान असं, हे पुढे पण दुकान आहे असं 2-3. दोन वेळा थंड पाऊस पडल्याशिवाय ना, 2-3 वेळा ही गरमी काय कमी होऊची नाही. गरमी तर तुफान गरमी असा. मी थोडं फिरा नेलं ना, एवढं पूर्ण भिजलं आहे घामाने, एवढी गरमी असा. सो माझी गाडी इथे पार्क केलेलं आहे बघा. हे मागे फॅक्टरी क्लब, होम कलेक्शन, धनलक्ष्मी लेडीज हे जे दिसतात मागे दुकानं, त्याच्यात हे मी पार्क केलेलं आहे. सो आजचं बुधवारचं बाजार, पान बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच भरपूर बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलला असतात, ते तुम्ही बघू शकता. तुमचा कुठच्या बाजारामध्ये जायचं असेल तर ते तुम्ही व्हिडिओ ओपन करून बघू शकता. अजूनही असे वेगवेगळे तुमका बाजार बघू मिळतले. तोपर्यंत जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा, आणि कोण देव नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं ते कसं तर नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.